गजगे देवी प्रसन्न, श्री सिद्धिविनायक प्रसन्न, श्री नागनाथ प्रसन्न, श्री सिद्धिविनायक देवाक वंदन कन, श्री नागनाथ देवाक नमन कन, श्री गजगे देवीले चरण स्पर्श कन, रंग देवतेक प्रणाम कन आणि रसिक लोकांक मानाचो मुद्रा कन श्री गजगे देवीच्या जात्रे उत्सवा निमित्तान श्री नागनाथ प्रसाद एक नवयुवक शिवशक्ती श्री गजगे देवी नवनाट्य मंडळी नंदनगता कठीणगोड शिंकेरी तर्फे तुमच्या मुखार सहर्ष सादर करते आता श्री विनोद गडकर गणगिरी सदाशिवगड कारवा हेमी बरयल्ले हास्यमय कोंकणी नाटक अमाज पुना लेखक श्री विनोद गडकर गणगिरी सदाशिवगड कारवा कलाकार आणि कलावत माधव शेठ श्री प्रसाद पुनाजी कांबळे रघु कुमार सिद्धार्थ नामदेव दामसाडे केशव श्री कृष्णा सोमा पेडणेकर अभिषेक श्री नरेश गणपती दामसाडे भटमा कुमार योगेश उर्फ मुन्ना जयवंत डाक्टर संजय कुमार सूरज सदानंद गिरा मंगल सिंह कुमार आदर्श विश्राम कांबळे पांडुपोली कुमार संतोष यादव चाणू श्री अरुण ठाकूर गिरा श्रीपाल तुलसी विनायक पांडेकर कारवा प्रीति तन्वी बटेगाळे कारवा दिग्दर्शक दीपक सहदेव तुळसकर आणि सहदेव गुरुदास सोमा गिरा सहदिग्दर्शक रवी विष्णू तारी विनोद भंडारी सागेकर नागेश रमेश मेहता पडद्या फाटले कलाकार नरेश मोहन तारी रत्नाकर मोहन कांबळे सत्यवान मोहन कांबळे गौरीश भवानीकर भूपेश पुंडलिक जोशी नरेश गिरीश कांबळे हरिबाबू तुळस आणि श्री गजगे देवी नाट्य मंडळी निर्मिती बुधवान श्री वतन लक्ष्मण गिरा आणि नंदनगतचा कठीण कोण सुमकेरी गावित समाज हार्मोनियम श्री मनोज शेडगुळकर सिद्धार्थ कारवा तबला मनोज माजाळीकर किरवडी कारवा रिदम पॅड सुभाष नाईक कारवा पार्श्व गायक दीपक परवार आणि दिव्या दीपक परवार अणकोण कारवा रंगमंच आणि प्रकाश योजना व ध्वनी रंगभूषा श्री मल्लिकार्जुन रामासेन सातगेरी गुळगा कारवा व्यवस्थापक श्री गजगे देवी कमिटी आणि वाडकरी मंडळ धन्यवाद. अजून ते काढतेच आता आणि एप्रिल म्हटलं बाजून जातात अरे रे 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 हे आणि किती आहे गायक सोदूक सुटील बैल गाय मेळणे जाण कडवाड ब्रिजा वयल्यान जीव दिल कसली न्यूज येयला हे रे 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 बाबा हे युक्रेना म्हण
कितले लोक मेल तर आता आणि ही लढाई बंद जावची ना आता मनशाक मणीच खावं लागतले हे पाड पडू हे पेपर होतो ना आमगेल पोट बंद हांगा तुळशी अगो हे तुळशी वाडी काय जाय गो होय कांडवले हे उदा सोडू वाडी घालता अम्माच नाही आलं अरे तो अपन बोल रे हाँ चलो चलो अरे वो काय चलो जरा त्यावर ठेवू का मोबाईल जेवटे जाऊ ना दिसा ना रिकॉर्डिंग करता दिसा नको मी जाता रिकॉर्डिंग मी तर दिसा का आता तुम्ही बरोबर दिसा का आमका आमका रिडिंग दिसा बा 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 करे का एवढ्याच नाम रे कावळे का बाबा आज म्हणून एक कावळ सुद्धा ना हा आम्हाला चौघ कावळे युक्रेना गेले दिसता बाबा आई कुणी बाहेर बाबा आई कुणी बाहेर बाबा किती तो मारता किती झालं पुदा बाबा अरे भूक बनणार शिरो आणि किती झालं काय झालं होतं आपली केलो आणि मेल्यापासून किती भूक मारता हायगे बाबा आपण घेऊन नाही भूक बनणार शिरो अजून कापे केलो मोर बाबा बाई मी मग शाळेत शोभेची झाडं हाडलेला आणि मग सांगले तू कसं झाड हाडतले मग गेलो तू किती सांगलो आई आवनी सांगलो आमच्या घरा फाटल्यांनी पुरा फुले घरा सामान ती पुरा बंद ठेवले जामण सांगलो तशी म्हणते रे तू बाई मग रोपी पण म्हणले पडे बाबा भुकलेला पुरा शोभेची झाड अडकलेले आणि हे पडे बघ मानू किती अरे गाडवा ही झाडा शोभेच नाही रे हो म्हणून चढणार अरे त्या झाडा हात लायल्यावर हांगा पुरा काच पडटा पण बाईन तुका मारले हे उरू तू आता चल भितर बस हात पाय धुवून अभ्यास करू बस चल तुका जेव पोटा बी भूक लागली ना आता मग भूक ना बाबा कित्याक रे भूक ना ते येते ना शाळेचे ना संतुकेर कित खावून बी येईल की तू ना बाबा तुम्ही आजच्या कॉलिंग येतील हा एक बी कॉल ना आज बी रगायला दिसता नी हा वाट पळयलो आणि ती वाडी ते घेऊन घेतलो भूक ना अरे हा वाडी काय म्हणतात ना सगळे राजा खुशदार असतले रे माका खबर नशिले हो शाळेच्या त्या गटाला लोक केले हायगे भूक लागले करता म्हण चला जगा कोण किती बंद आस का म्हण घेऊन तेव्हा केले या आणि असं खबर ना खरा लगेच जायना शिले खबरच की ह्या घरात आहो जायना आशिल कित्याक तुका आणि कोण चढो मेळटा आशिल गो लग्न जायन जाण घरा पण आशिल मग माझ्यावर लग्न झालं कपाळा कुंकुम तरी लागली अंबानी येईल खबर असा ते माझ्या मुंबईची रावच्या जाय ना म्हणजे म्हणतात तोंड पळे तू कोणा जाळ पडता नी माका अंबानी तुमको कोण येत आशिले तुमको कोण नसले
मागेर ती बाल कितली बरी आशिल्ली एक दिवस आणि म्हाका कांयच सांगना आशिल्ले आणि तू मारू कितें उलयल्यार म्हाका खावंक पडटा कितें तू खाऊक मी किती म्हण केला तुम्ही तुका खाऊक तू मारू येयली भाशेन कितें करता बाय तू खरें सांगता तुमचे कडेन ते लग्न जावपेक्षा न्ही ते अनिला बरोबर लग्न जाल्यार आराम घडये फिरत आशिल्ले तुमकां खबर आसा थंय का म्हण घेवन जाल्यार तुम्ही एक सांगून दवरता तेगे ह्यात काडल्यानी म्हाका अजून म्हाका रडचे येता हे तुमकां खबर आसा रड बाय तुम्ही ते म्हाका रड म्हणून सांगनाकात आज हांवें सांगिल्ल्या तुम्ही हांगा घर बांदले जाल्यार ते घरात त्रास पडटले हे तुम्ही लक्षात घेवन घेया कळ्ळें ते सगळं खाणेपण म्हाका सांगनाका तुम्ही कितें गप्प कित्याक तुला याद कितें जालें कितें जालें काय म्हण घेवन काय उलयना का गो रागा जायना का अरे रघो भितर वच हे चाळवला जरा तुका आमी खायत ते गो कितें त्या बी भितर जाय आणि तुझे उलयणें कितें तर म्हाका कोण सांगला अशें म्हण हें सगळं म्हाका नायकल कितें म्हणून पडला आता सगळे उलट पडले कोणा मुखार म्हणून ऐकत ना मागीर कितें करते कितें गाणे ऐकायचे तुझ्या तोंडाचे कित्याक तुझी बरा डान्स करते कशी नाचतो पळलो आम्ही लग्न झालं त्यांना ते नाचेल पळे मजा आता घंट पडायचं ठेवतो काय ना कपडा झाले तुमच्या मनासमोर कागद करणं भो बसून पळे तरी एकदा म्हण पळे
कसं सांगा अरे रघु रघु बाहेर येऊ बळ्या अरे बाईन तुका किती अभ्यास दिल ना बाई बाबा हे नी म्हण बळ्या पण बाबा सावकाश म्हण ना झाले सगळे भाड्यावेळी लोक धावून येतले तुझ्या बाबा कितीतरी झाला म्हण हळू सांग बाबा हळू सांग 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 रे बाबा सांगता पळत जाणे सांगता असेल मरे पळून सांगतो म्हणून तर तू हा सांग ए ऋतू हद्दू हा ऋतू हद्दू बाणी नगला पटापटा ए ऋतू हद्दू हा ऋतू हद्दू बाणी नगला पटापटा तू ऋतू हद्दू ಹೊಡೆದು ಹೊಡೆದು तू ऋतू हद्दू ಹೊಡೆದು अरे रे बाबा पुरो शक्ती अरे बाबा पुरो वगैरे पुरो बाबा अनेक सांगतो नाका बाबा पुरो बंधू बाबा अरे रे रे तू किती हुशार हा म्हण कळ रे बाबा उगी राव वा बाबा कितलं हुशार असतो हा चल यो आता भीतर यो जेवू वच्या बाबा हुशारच आहे आणि सर्व लोक पडले मग किती काय म्हणतात अरे असलं अभ्यास केला रे पिसी ना आणि किती शान म्हणताल तुका यो कान भीतर तू प्रेम करते म्हणा तुला आई बाबा खबरच नको किती मला आई बाबा करा तू किती करतले आम्ही मोठी मान मरून पण प्रेम करतात तू असं मुलीचे करा हा मुली बरोबर प्रेम करणार नाही बाबा तू मग किती जीवा भूत रे हा हा अशी मस्करी केले तू किती संकट पडव मग कोण बी आव हा लग्न झाल्यानी फक्त किती वर्षांनी जाते आणि पन्ना करले झाल्या तुझ्यासारखी चली जाऊ काय पडाय साहेब किती हा मी तुझ्या मनापासून प्रेम करतात आमच्या प्रेमा नागाला भूकंप जाऊ तरी आम्ही प्रेम करते सोडून अरे बाबा तू पाहणे भूकंप झाला आम्ही प्रेम कष्ट झाले हळू लागले काय प्रीती त्याका खरं प्रेम म्हणतात आय लव्ह यू प्रीती आय लव्ह यू आय लव्ह यू टू अगेन आय लव्ह यू राजा
साथ दिली मग वचन देता तुका नडलकी नको आमका साथ दिली मग वचन देता तुका नडलकी नको आमका बरे तुषारने पडया बदमाश मंदी काही किंमत नाही काय वर्षी काय गेल्या वान तसो नाल्ला म्हणतो गवत आहे पडया ते दोसा आणि हे कसल्याच आपल्या चला बापा यो चला तो प्रॉपर्टी दवाता रे आमका तुम्ही नाला म्हणतो आणि ते असून काढीले तांडा करी भाकरी करता बरे आणि वरते उदा सोडता त्या परीत पण त्या परीत आणि तुम्ही इथलं मोठ म्हातार झाला तरी अजून भटपाट करतात बरो तुषार बरो शाळा असा तुम्ही किती एकटी म्हणतात पैसा हिशोब करता आशिलो वर्षी काही गेलो मी कितला दिला पडायला गेले म्हटलं त्या शंकराल्या बाबाले वर्षीच आशिले वर्षी का कितकीच करतात वर्षी का मरे शीत मरे डाळ पायस भाजी फक्त 2 वडे करतात वर्षी करणार तुझ्या बाबाला वर्षी तुझ्या बाप केला मेला फळ त्या स्थितीत पळून वर्षी करते किती बडवा माझे बाप मेलना खरा जीवन कसा तुझ्या बाप जीवन बाप नाही करतो तुझ्या बाप तुझ्या बापाला वर्षी कासवण नाही आऊ गेल्या तुझ्या बाप माझ्या भाग नाही तू पिसोणी आणि साडवणी झाला बट मग पीस किती म्हणता हांव पीस जाल्या अरे पैसा आशिलो आणि हांव बी न्ही अम्माच पुण्याक शाळेक वयता शाळेक वयता रे कित्या रे कित्या म्हटल्यार बटमा माझ्या बाप न्ही अशें दिसा जाल खंय आणि आई न्ही पुण्य दिसा जाल खंय तशें म्हण म्हाका कितली सवय लागला हय तसं जाल्यार तूं कोणाला चड रे
हाव नी त्या भाजी शेतालो चलो अरे कामगा तू त्या महादेव शेतीवर चलो अरे पाप हे गेलो बाप आवड लहान असताना सोडून गेली आता तुझ्या ही आई किती करता रे म्हटलं मग तू गेली ही आई म्हणणार गेली ही आई म्हणतात रे बरी आई रे ह्या परत ही आताची आई म्हण खबर ना दिसता तुम्ही परत परत येऊन किती कोण बोलतात काय नाही मला तुका ही आई बरी करता का म्हणतो ती मग मारता गाडी घालता काय बाईकच बरी करता अरे ही बाई आई कोण रे माझ्या बहीण ही आत्ताच्या बाईलेली चेरी दिसता बरे बरा चल हा वैता तू बी वच बाबा बोल इथले माणसा भट मामान झाले बट मग हा चल बसूया रितेशच्या प्रकरणात 15 लोक धंद करतात 7 लोकांना पैसे दिला आणि 3 लोक फाल देतात काय पण धंद्यात आम्ही नाट्य करत असेल आम्ही सिनियर ऐतिहासिक जाओ पौराणिक जाओ सामाजिक इंटरेस्ट असेल त्यांना गाणी म्हणूची जाणार नाही आपण सुद्धा तोंडात असं आम्ही आपण म्हणून नाट्य दाखवलं वसुधा चलरमणी किती उडदा पीक त्या डब्याला सुरू आहे बाबा उडदा पीठ नाही रे तुझ्या पेट खायचा उजा पेट ही घ्या मग त्यांनी कॉलेजावर वचून पहिले टाइम झाला किती पुढल्या वयता रे बाबा कॉलेजाक वयता कॉलेजाक वयता अरे भो पाक किती असेलता हळू झाले करंट का बाका तुझ गड्याने उलोचार रावल्या हा हिंगात रावतलो हो एक कोण मागेल असा 6 पिसो त्या प्रतिसाठी 7 देतो पिसू झाला कशा कधी ह्या वर्षाली हेगे लग्न करून खालच्या ते बी मागे बहिणीने चढू नये
अरे मंगल सिंग तू हम कसं पावला किती माकडाशी काय ना मंगल सिंग तू ही जागे आणि भीतर बस म्हणता भीतर माका ऐकला का भीतर हा भितर बस म्हणता आता सगळं होईता अरे मंगल सिंग आणि किती खबर तुगे बाबा बरे कान ऐकणार नाही एक कान ऐकणार पण मागेल कान फुटून गेला तर आणि तू किती जायला तुका भेटू केलेला मिस्टर मातू भेटू का माझ्याकडे कसलं काम तुका तुझकडे काम कसलं म्हणजे त्या प्रीती भार मागे ताब्यात दिल्या हा तुका 2 लाख रुपये दिता मगल प्रीती तुका दे बेटा एक शक्य ना मगल से तुझे प्रीती ती बच्चा तुका किती मागेल चालू म्हणून पहिले वच विचार तू सांगता आता विचार सगळे हा होईता पण तू एक वर्षाजवळ हे प्रीती तुझ्या जन्मात जाऊ शकेल हा होईता हो म्हणता मागे प्रीती मागू बेड पडा आव झाल्यार प्रीती बरोबरच लग्न जातो ना झाल्यार बरोबर लग्न जायला आय लव यू प्रीती तू मेरे लिए हजारों लाखों में एक है और कोई नहीं अरे संजय कोणाक लाज मारतात म्हणतात रे नाही रे बाबा आणि तो कोण माकडाशी गेलो गेलो रे हो गेलो बाबा आवडी ते काय इच्छा धावलं काय बरे केलं पोरा हांव जरा भितर वयता तुळशीगेर वचून येता हा प्रीती बद्दल मात्र चौकशी केली हा बरं हा बरे हा विचार येता हा बरे बरे बस म्हणता की बस म्हणता ऐकायला रे हा आज तरी प्रीतीने बरीच खबर कळकाली आज तुका केव्हा सांगू शकला आम्ही तुझ्या तिथलं प्रेम करता आय लव्ह यू प्रीती आय लव्ह यू आणि मागील प्रेम कहाणी तुम्ही बी पळया प्रीती आज तुका एक ना एक दिवस सांगतोच मागील प्रेम कहाणी अरे संजय कसली प्रेम कहाणी म्हणता ते पिक्चरची प्रेम कहाणी म्हणता संजय जर कोण प्रेमिका असला मग सांग हा माझ्याकडे काहीच नाही
प्रीती हांव सांगूंक शकना हांव कोणाचेच म्हणटा माझ्या मनात ती एक चली आसा हांव जाल्यार तेजी बरोबरच लग्न करतलो आनी हांव ताका केन्नाच विसरूंक शकना वा यू आर ग्रेट बॉय चढू तुझ्या तुझी कशा नोरू जाय पळय म्हाका सांग संजय हो माम खंय गेलो अगो तो आता तुमगेर वयस म्हणान गेला पयलींच वेळ वचून आनी तूं खंयच्यान येतले हांव मरे हांव अभिषेकागेर गेले तशेंच तुमगेर येया म्हणे तुका त्या अभिषेकान कशें वळखलो कशें कळ्ळें तो म्हगेर कॉलेजांत येता आनी तो म्हगेर फ्रेंड बी तूं म्हाका सांग संजय तूं अभिषेकाक कसो वळखता अगो प्रीती ताका वळखून जाल्लो आनी कोण आसा सगळे जाण वळखतात ताका आनी प्रीती तूं तेजे बरोबर जास्ती फिरनाका म्हाका न्ही तेगे गुण अजिबात आवडना संजय तू त्याची बद्दल नाही काहीच काळजी करनाका बरें संजय हांव येता मग घराकडे वाट पळयतलो प्रीती एक आसा न्ही तुमी च्या तरी पिवन वचो हांव अभिषेकागेर पिवन येता तेगेर घरात च्या पिवन जाता आनी मागेर घरात च्या पिवन जायना तशी न्ही रे संजय हांव दोन फाटी च्या पिना बरें हांव येता हा हा बरें बरें प्रीती हांव आज सुद्धा सांगू शकना तुका म्हाजें प्रेम कहाणी पण एक ना एक दिवस हांव तुका सांगतलो हांव म्हाजें प्रेम कितने सुंदर देश गो तू सुंदरी राजमंजरी
सांगतो तू अरे कोण धावलं म्हणता मामा येलो म्हटलं राम येलो अशें आयकत ना म्हाका अरे तुगे आई बाप खंय गेले रे आई बाब न्ही नोटी गेलात कितें आई बाप मसनटीर गेला मसनटीर कोण गेल तर मामा मसमटीर न्ही नोटी गेला नोटी मसनटी गेला कळ्ळें रे म्हाका हो मान कित्याक सांगता रे तूं काय सांगून आनी काय इफेक्ट ना तुका हिंगार त्या म्हणू आयला मामा तो आता बस आई बाबा येते बसता मामा बसा बसता काय झालं त्याला काय चाललं चालला रेकॉर्डिंग केलं जाऊ कोण अरे करता मरे ते कोण अभ्यास करची जरा वाचून टाकली रे वाटला ಮಾಮಾ ಗಾಡಿಯಲ್ಲಿ ಕುಳಿತಿದ್ದನು ನಾನು ಊಟಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದನು अरे खण काट म्हणता कोणाक रे कित्याक रे काय ना मामा मुखार बघता ओ कोळी राजा निना ಎಷ್ಟು ಚಂದ मामा रे चल्ली माता पळे रे कोळी राजा बरा आला कोणाक रे क्या बरा आला कळली मामा क्या बरा पहिले पार्टच तसा असा तू काय पिशा कोण झाली तिथं रे मामा मागे एक म्हणलं गीता कर मागे प्लीज म्हणलं का मागे किती ना कल्ली दिली कोणी रे मामा कल्ली कळली कॅफ्यात चली कोण दिले किती माकू कापू म्हणताय रे कुठे करतोय रे माकू कापू म्हणू थांब आता तू गेले आई बाबू येऊ बरोबर तू दाखवायचा मामा आई बाबा किती लागतं आता काही मामा ना तुम्ही काय नेले ही दोन येईल गो ह्या पोरांनी कानी ऐकते हांगा तेगेल काणी तेगेल आणि कसलं काणी ती तेगेल सरदारचीच काणी ती मग ऐकून भेटायला आहे कोणाला संजय गाडी गेलाय कसलं बेजार राहिले तू किती खाऊ लागला मागे बाबा राहिले खाऊ खाता आणि हो माम पडलेला रे कोण नको म्हणता तुला खूप साडी द्यायला तू कोणाशी जाऊन पडला मार आणि मटन पण खास गेल्या भावा
अरे तुळशी चंपावती गेला चंपावती कसली पंचायत आहे? अगो चंपावती ती कलावती ती तारावती तिथे कळणार आहे आधी ह्या वयात ती काय हो? हा पंचायतीत गेला अगं तांदूळ तिचा सांगतो अगं हळू सांगो ऐकत आला का पाठ पडलंय. तू गाणी हळूची सांगता ऐकत नाही. फुकट कोणी दिले पाजायलाच पिऊची तुला आणि तेवढे महिन्यात खऱ्या अर्ध्याच आला सायकल घेऊन तरी बरे आणि सायकल घेऊन आला खटला पडला तर याचा सायकल की तुला तू टायर्ड असमन केला अगो सायकल उडवून येऊ कर हांव टायर्ड ना एक टायमाक तुका उडवून दितालो थंय पण हे म्हाजे सोन्या सायकल हांवें केन्ना उडयना जाय जाल्यार तोंडा उडोवन नाका सांगील ऐकय माका उडोवन दी पहिले बायले उडोवन दिला आता माका उडय आणि तिसऱ्या बायला घर हाडची गेला ऐका कितू गो आवाजी किसूर काढू वयता काय गो हांडी वर हो म्हाका तिसरी काडू वयता का म्हणटा अरे कसं फळ आज म्हणतो आयला कासव आयला घाल तुका मटण कर मुस्कोट मारतलो पुरा आजकाल ठेवल्या जायला फुलं शिकण्या खेळ या बळात थंड रिकॉर्डिंग काय करायला तुळशी तुळशी चाकून गेला जायना लगा चाकून किती हाताने हा बसला आता वैता गो कित्याक
आणि त्यांना येता भावोजी बरो असं भावोजी असे माग लागले तू का ह्या घरात हाव येत ग आणि त्यांना येता भावोजी बरो असं त्यांना बरं येता टेन्शन नाही नका खाऊ पिऊ खूप आज केशव कचरा तुळशी पत्रकारांनी बक्षीस दिला असा केशव भट पत्रात जीविका अजून ती गाडी ना पडल्या जागीच्या वाट मिळल्या बरी जायची म्हातारे येऊ लागला त्याका तरी विचारून पडल्या मस्त रोड असा त्या रोडात सीधा सेकंड एमएसएल बाण असा त्या फाटका मस्त पड असा ऐकणार दिसता हो गेलो केपो हे गेला पडला किती पडलो हा किती फंडात पडलो फंडात बिवलात पडलो बिवला किती किती वयता थंय पड असतं तुगेला आवाज घेऊ बिल्डिंगा उरता तुगेला आवाज घेऊ बिल्डिंगा उरता त्याच्या सी बर्डात काम करते तू बाबा माझं आवाज घेऊ सी बर्डात कामाला गेले अरे हा गाडी हंगा भटका करना असेल हो तू बाबा हे गेले मांडा ते गेले मांडा ते गेले मांडा हे गेले मांडा तू पहिले वर चिंता किती बस म्हणता आता ना बसता म्हणता वर आणि बस म्हणता अरे बाबा वर
तो खुदतो साल्या रांगबी जरा वचे असा नाही होतो जाय बरं येतो घरी बसून काम पेपरलेस काय गेले मार्क सांगता बडबड करू गेलो बरं झालं ना झाले माका पिसो करून घालता आशिलो एक सांगल्या दुसरे सांगता आओ केन्ना वचून पावतालो अशनोटी अजून गाडी ना पळया माका वर्षिके वचून जाय आशिले हो आणि पिसो लागला परत हंगाम अरे बाबा आणि पेट्रोल खेळया बॅट बॉल माका सांगता बॅट बॉल खेळया म्हणून बॅट बॉल खेळला मरे डबल 6 मारता आशिलो डबल आणि सचिन तेंडुलकर मरे माझ्या नगरात येऊन काम करता आशिलो आराम बसून खाता आशिलो ते 6 म्हटल्यावर किती अरे रामदा 6 म्हणजे ना आणि किती खेळता तू हे तुझ्याला रील्स पळयली इंग्लिश सारखं दिसता मरे माका नी कोण खेळचा घेतात त्यांनी मारिले बॉल धाडचे लायतात अशी खबर तू शाळेत येत ना फक्त बॅट बॉल खेळून उरता रे माका नी शाळेतल्यान काढलं पाहिजे ना रामदा तुका आणि किती काढणार रे शाळेतल्या त्या म्हटल्या भटमा आवनी बाईक लव यू म्हटलो तू आई बाई काय का तू म्हणतो बाईक इंग्लिश काय ना म्हणून थई बाकीत खबर आओ बाईक आयला नी ओ म्हणलो आय लव यू म्हटल्यार प्रेम करता पण माकीत खबर आओ बाईक सांगलो माका शाळेतल्यान काय नका बाई हाव तू आयला नी ओ म्हणलो तश म्हणतलो पायीन सांगले तू आज आयला नी ओ म्हणतलो काल तू फाटल्या नी ओ म्हणतलो तू सपशेल येऊची नका म्हणले तू म्हणजे काहीच कामाचं ना रे तर तू बॅट बॉल खेळू तू बस आवडी वाटा अजून वचूदा तरी बी अजून गाडी ना पळया पद्मा आज गाडी बंद ते इंग्लिशान किती म्हणतात ते का मरे इंग्लिशान स्ट्राईक म्हणतात स्ट्राईक तेच भटमा आज गाडी स्ट्राईक यो भटमा हाव तुका असलो टीव्हीची दाखयता वाट थांब अरे वरून मी सोड ना मरे ना भटमा तुमच्या मागील सर्वासोच मारे बाबा खय बी वरून सोडल्या मागेल कशी केली केला चल वचल्या यो नागडला लेकिन वो शेर का शिकार कभी नहीं कर सकता और ये शेर मारता कम है और घसीटता ज्यादा। मिस्टर अभिषेक, हे पण मंगल सिंग तिची आता कशाची मागेला प्रेमात पडली असा आणि ते आता मागे सोड दुसऱ्या कोणाबरोबर लग्न जाऊ शकणार। अभिषेक, तू
तुवें सांगचें तें बरोबर आसा आनी तो संजय पळय तो फक्त प्रितीचेरूच प्रेम करता म्हणटा आनी लग्न जाल्यार तो बीन प्रिती भरात लग्न जातलो म्हणटा ना जाल्यार आनी कोणी कोणावर ना अशी म्हणटा कितें तो संजय अशें म्हणटा प्रिती संजय बरोबर केन्नाच लग्न जावंक शकना आणि संजय आणि प्रिती कितें खरं सांगून तरी त्या प्रिती खरं दिसता प्रिती माझ्या मनापासून प्रेम करता दोस्त मनापासून मिस्टर संजय त्या अभिषेक ती प्रिती किती खबर हाँ यस तू लग्न जातलो की ना म्हणून अभिषेक आणि तू दिवस काढ नका पहिली प्रीती बरा लग्न जा आणि दुसरे दिवस त्या प्रीती मागे ताब्यात कर तू काहीच बी नका हा की त्याला खायला दवण घेऊची केला ते फक्त 2 दिवसाचे साल्या दोस्त तू सारखं उर्जा पडे अरे आणि ही जर गोष्ट संजय कळल्या त्यांनी जीवाचे वाईट परिणाम करून घेतल्या नंतर किती अभिषेक आता तू प्रीती बचून भटकाय आणि संजय तुझे प्रेम करता म्हणून आम्ही फक्त त्यांची दोन्ही लोकांची दुश्मनी त्यांना एक करून दिवचे नाही हर सिंग भाई आता तू व चिंता कोणीतरी पळेल आणि दोघी जण एक आसमान कळसर पण ते एक यादून वचन दिले बरे दोस्त याला मनापासून प्रेम करतो का हाय अभी हाउ तुझे मनापासून प्रेम करतो I love you I love you too Kiki I love you too या प्रेमात हम झालो मशहूर मगले तुम प्रेमाची धूम मगले तुम प्रेमाची धूम
真要钱。